मागच्या 10 वर्षापासून पक्ष संघटनेचं कुठलंही माझ्याकडे जबाबदारी नाही. मी माझ्या संघटनेच्या माध्यमातून गेल्या 3-4 वर्षामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये काम करतो. ज्या मतदारसंघामध्ये मी राहतो गेली 20 वर्षापासून त्या मतदारसंघाच्या आमदारांची कार्यप्रणाली, या कार्यप्रणालीला कंटाळून मी पक्षाचा राजीनामा दिलेला. आमदार महोदयांनी कार्यकर्त्याला कमी किंमत दिलेली आहे आणि ठेकेदाराला मात्र जास्त किंमत दिलेली आहे. मी मोदी भक्त मयूर मुंडे, मी भारतीय जनता पक्षाच्या सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे. गेली अनेक वर्ष 20-22 वर्षापासून मी पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे, परंतु मागच्या 10 वर्षापासून पक्ष संघटनेचं कुठलंही माझ्याकडे जबाबदारी नाही. मी माझ्या संघटनेच्या माध्यमातून गेल्या 3-4 वर्षामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये काम करतो आहे आणि बरेच नवीन नवीन कार्यकर्ते मी माझ्या संघटनेशी जोडलेले आहेत, परंतु ज्या मतदारसंघामध्ये मी राहतो गेली 20 वर्षापासून त्या मतदारसंघाच्या आमदारांची कार्यप्रणाली, या कार्यप्रणालीला कंटाळून मी पक्षाचा राजीनामा दिलेला. या आमदार महोदयांनी कार्यकर्त्याला कमी किंमत दिलेली आहे आणि ठेकेदाराला मात्र जास्त किंमत दिलेली आहे. कार्यकर्त्याला झुकतं माप जे द्यायला पाहिजे होतं तिथं त्यांनी कार्यकर्त्याला मात्र बाहेर ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं या सर्व त्यांच्या कार्यप्रणालीला कंटाळून मी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे. मी नरेंद्र मोदींचं मंदिर बांधत असताना मी हा विचार केलेला नव्हता. अनेकांच्या घरामध्ये वडिलांचा फोटो देखील नसतो, परंतु मी नरेंद्र मोदींना मंदिरामध्ये बसवण्याचं काम केलं म्हणजेच माझ्या त्यांच्यावरती असलेल्या प्रेमाबद्दल कुणीही शंका निर्माण करू शकत नाही. परंतु हे सर्व असताना देखील सामान्य माणसाला जे अपेक्षित असतं, कार्यकर्त्याला जे अपेक्षित असतं, ती अपेक्षा मात्र आमदार महोदयाकडनं पूर्ण होत नाही. आमदार महोदयांनी कायम बाहेर ठेवण्याचं काम केलेलं आहे, निष्ठावंत कार्यकर्त्याला कायम अन्याय करण्याचं काम केलेलं आहे आणि चमच्यांना मात्र जवळ बसून खांद्यावर हात टेकून काम देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळंच मी या सर्व परिस्थितीचा विचार करून मी पक्षाच्या प्रथम सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे. या संघटनेच्या माध्यमातून म्हणजे नरेंद्र मोदींच्या संघटनेच्या माध्यमातून माझं काम मोठ्या संख्येने चालू राहणार आहे, त्याला कोणीही खंडित करू शकत नाही. धन्यवाद.